नमस्कार. महाराष्ट्रासारखाच अमेरिकेमध्ये सुद्धा गणेश उत्सव खूप जोरदार जल्लोषात साजरा केला जातो. पण अमेरिकेमध्ये एक खूप स्ट्रिक्ट नियम आहे. तुम्ही गणपती फक्त इको फ्रेंडलीच वापरू शकता आणि त्याचं विसर्जन तुम्हाला तुमच्या घरात किंवा बॅकयार्ड मध्येच करावं लागतं. सार्वजनिक ठिकाणी तुम्ही ते करू शकत नाही. यावर्षी ह्युस्टन मावळा ग्रुपने 1000 इको फ्रेंडली गणपती पेन वरून मागवले आहेत. पेन मध्ये बनवल्या जाणाऱ्या या गणपतींबद्दल तुम्हाला माहितीच असेल. 100% इको फ्रेंडली असणारे हे गणपती शेतातल्या मातीपासून बनवले गेले आहेत. आता हे गणपती भारतातून अमेरिकेत येत आहेत, तर त्याच्या पॅकेजिंग सुद्धा त्यांनी भरपूर काळजी घेतली आहे. गणपतीच्या मूर्ती 11 इंचापासून 24 इंचापर्यंत आहेत. यासाठी एक गुगल फॉर्मची लिंक आहे, जी तुम्हाला मिळेल कमेंट बॉक्स मध्ये किंवा माझ्या इंस्टाग्राम पेजच्या स्टोरी हायलाइट मध्ये. हा फॉर्म भरत असताना तुम्हाला फक्त तुमची बेसिक इन्फॉर्मेशन द्यायची आहे आणि रेफरन्स मध्ये तुम्ही जर व्हिडिओ बघून गणपती ऑर्डर करत असाल तर माझं नाव नक्की सिलेक्ट करा आणि त्याशिवाय गणपतीची साईज आणि प्राइस दोन्ही तुम्हाला तिथे दिसतील. तुम्हाला जो पण साईजचा गणपती हवा आहे तो सिलेक्ट करून फॉर्म सबमिट करायचा आहे. पेमेंट तुम्हाला नंतर करायचं आहे, ज्यावेळेस तुमची ऑर्डर मावळा ग्रुपकडून कन्फर्म केली जाईल.